हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाइट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज बाइट्स विथ प्रणूमध्ये आपण आलेलो आहोत इंडियाज बिगेस्ट कार्निवलला आणि तो म्हणजे कुकू कार्निवल। कुकू नेचर अँड अम्युजमेंट पार्कला आपण आज आलेलो आहोत। 100 रुपीज ईच असं तिकीट आहे आणि ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये। इथे तुम्ही आलात ना तर तुम्हाला 100 रुपीज पर पर्सन असं तिकीट आहे। 3 वर्षाच्या वरच्या मुलांसाठी सगळ्यांना तिकीट आहे। 3 वर्षाचे खालची मुलं असतील तर त्यांना मात्र तिकीट नाहीये। आणि ह्या तिकिटामध्येच तुम्हाला डायनोसॉर पाहायला भेटणार आहेत, मस्त असे फिश पाहायला भेटणार आहेत, वेगवेगळे एक्झॉटिक ॲनिमल्स पाहायला भेटणार आहेत, बर्ड्स पाहायला भेटणार आहेत। त्यानंतर इथे काही एक्सटर्नल ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे लागणार आहेत किंवा इथे जर काही शॉपिंग करायची झाली तर ते तुम्हाला एक्स्ट्रा पैशाने करावे लागेल। बाकी हे सगळं 100 रुपीजच्या तिकिटामध्ये इन्क्लूड आहे। आतमध्ये एंटर केल्या सगळ्यात पहिल्यांदा आपण बर्ड आणि ॲनिमल सेक्शनला जातो, जिथे तुम्हाला अगदी भले मोठे असे डायनासॉर आणि बाकीचे खूप वेगवेगळे प्रकारचे प्राणी आणि पक्षी पाहायला मिळणार आहेत। आता इथले काही ॲनिमल आणि बर्ड्स वगैरे जे काय आहेत ना ते खरे आहेत आणि काय त्यांनी ना अशा पद्धतीने बनवलेले आहेत। हे जे डायनोसॉर तुम्ही पाहताय ना अगदी भले मोठे असे डायनोसॉर त्यांनी इथे बनवलेले आहेत आणि त्यांना मशीन वगैरे लावले ना तर त्याच्यामधून आवाज वगैरे सुद्धा येतो, मग ते एकदम रिअल वाटतात। इथले बरेचसे प्राणी त्यांनी देशविदेशातून आणलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना टेम्परेचर वगैरे मेंटेन करून इथे त्यांनी व्यवस्थित ठेवलेलं आहे। प्राणी कमी आहेत पण पक्षी तुम्हाला बरेच इथे पाहायला भेटतील। आता ह्या सगळ्याची नावं आपण कधी ऐकलेली सुद्धा नसतात किंवा हे सगळे प्राणी पक्षी आपण पाहिलेले सुद्धा नसतात। तुम्ही ना व्हिडिओमध्ये ह्या प्रत्येकाची नावं वगैरे पाहू शकता। सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे कार्निवल ना फक्त 10 नोव्हेंबरपर्यंत आहे, त्याच्यानंतर त्याची डेट जर वाढवली ना तर ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच। आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ना संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंतच फक्त हे चालू असतं। तुमची जर लहान मुलं वगैरे असतील ना तर डेफिनेटली त्यांना ह्या कार्निवलला एकदा घेऊन या, एवढी मजा येईल ना त्यांना। खूप काही पक्षी बघण्यासारखे आहेत, खूप वेगवेगळे मासे आहेत इथे बघण्यासाठी, त्याचबरोबर ना भरपूर शॉपिंग करण्यासाठी आहे आणि त्याचबरोबर त्यांनी मस्त अशी खेळणीसुद्धा आणलेली आहेत, इथे मुलं खेळूसुद्धा शकतात। त्यानंतर खेळून झाल्यावरती प्राणी पाहून झाल्यावरती खाऊ पिऊसुद्धा शकतात। इथे भलं मोठं अस्वल बनवलंय त्यांनी, त्यानंतर खरोखरवाले शहामृग आहेत इथे। हे सगळे जे काही बर्ड्स आणि ॲनिमल्स आहेत हे तुम्ही 100 रुपीजच्या तिकीटमध्ये पाहू शकता। आणि जर तुम्हाला इथे यायचा प्लॅन करायचा असेल ना तर 3-4 तासाचा वेळ काढूनच या, कारण की ना इथे बरंच पाहण्यासारखं आहे आणि भरपूर वेळ जातो। जितकं बघायला हे छान आहे ना तितकंच इन्फॉर्मेटिव्ह सुद्धा आहे। त्यांनी इथे प्रत्येक बर्डची प्रत्येक ॲनिमलची इन्फॉर्मेशन लावलेली आहे, त्यांचं वेट वगैरे किंवा त्यांना काय खायला लागतं हे सगळं त्यांनी इथे दिलेलं आहे। थोडीफार एज्युकेशनल ट्रिपसुद्धा होऊन जाईल मुलांची आणि त्याचबरोबर ना वेगवेगळ्या देशातले प्राणीसुद्धा मुलांना पाहायला भेटतील, छान छान असे पक्षी पाहायला मिळणार आहेत।
आता तुम्हाला ना डायनोसॉर पाहण्यासाठी अश्मयुगामध्ये जायची गरज नाहीये, तुम्हाला इथेच मस्त असे भले मोठे डायनोसॉर पाहायला भेटणार आहेत। त्याचबरोबर ना वेगवेगळे पक्षी प्राणी पाहण्यासाठी सुद्धा बाहेरच्या देशात जायची गरज नाहीये, ते सुद्धा तुम्हाला इथेच पाहायला भेटणार आहेत आणि ते फक्त 100 रुपये तिकिटामध्ये पाहायला भेटणार आहे हे सगळं तुम्हाला। हे कार्निवल असं आहे ना की इथे तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला घेऊन येऊ शकता, मग ते म्हातारे कोतारे असू देत किंवा लहान मुलं असू देत किंवा तुम्ही स्वतः असू देत, प्रत्येक जनरेशन इथे येऊन एन्जॉय करू शकते। काही ना काहीतरी इथे पाहण्यासारखं आहे, प्रत्येकासाठी काही ना काहीतरी शिकण्यासारखं आहे। हा ना स्टार्टिंगला एंटर केल्यावरती खूप मोठा असा ॲनिमल आणि बर्ड सेक्शन आहे। हा सेक्शन झाल्यानंतर चालू होतो फिशवाला सेक्शन, जिथे तुम्हाला अगदी वेगवेगळ्या ठिकाणचे मासे पाहायला भेटणार आहेत। खूप वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या प्रजातींचे मासे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत। इथे ना यांनी अंडर वॉटर टनल सुद्धा बनवलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला पुढे पाहायला भेटणार आहे। आता सगळ्यात पहिल्यांदा इथे मासे कोणते कोणते आहेत ना ते आपण पाहणार आहोत। आता हा जो बर्ड आणि ॲनिमलवाला सेक्शन संपला की लगेचच माशांचा सेक्शन सुरू होतो। हे सगळं त्यांनी आतमध्येच बनवलेलं आहे। खूपच वेगवेगळ्या रंगाचे आणि सुंदर असे मासे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत। खूप छान छान असे मासे होते इथे। लहान मुलं जर आली ना तर अगदी खुश होऊन जातील इथे, कारण की ना एवढे बघण्यासारखे मासे आहेत ना, खूप वेगवेगळे कलर आहेत माशांचे, खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि ना सगळे मासे खूप छान आणि फ्रेश होते। ह्या कार्निवलमध्ये ना वेगवेगळे सेक्शन आहेत, जसे की आता आपण ॲनिमल आणि बर्डवाले सेक्शन पाहिलं, त्याच्यानंतर हे आहे फिशवालं सेक्शन, त्याच्यानंतर अंडर वॉटर टनल बनवलं आहे त्यांनी। तिथून बाहेर पडलं ना की लगेचच एक्झिबिशन स्टार्ट होतं आणि त्याच्या पुढे गेलं ना की लगेचच खेळणी वगैरे आहेत, मग खाऊच्या गाड्या वगैरे आहेत। हे सगळं एका पार्टमध्ये कव्हर होणं इम्पॉसिबल आहे, त्याच्यामुळे आपण ना व्हिडिओचे 2 पार्ट बनवलेले आहेत। आजच्या भागामध्ये ना तुम्हाला छान छान असे प्राणी पक्षी आणि हे छान छान विविध रंगाचे मासे अंडर वॉटर टनल सुद्धा पाहायला भेटणार आहे। आणि उद्या जो व्हिडिओ येणार आहे ना त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे जे लागलं एक्झिबिशन ते एक्झिबिशन पाहायला भेटणार आहे आणि त्याचबरोबर इथे जी खेळणी वगैरे आहेत, खाऊचे गाडे वगैरे आहेत, ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे। त्याच्यामुळे हा व्हिडिओचा पार्ट 1 आहे, पण पार्ट 2 सुद्धा पाहायला अजिबात विसरू नका। इथे तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या पद्धतीचे सुंदर सुंदर असे मासे आहेत। अगदी छोटे छोटे मासे सुद्धा आहेत आणि भले मोठे मासे सुद्धा आहेत। वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान मासे आहेत इथे।
माशांसाठी सुद्धा बराच मोठा स्पेस त्यांनी इथे ठेवलेला आहे। ॲक्च्युली हे वाला कार्निवल आहे ना, जे वानवरीमध्ये लागलेलं आहे काकडे ग्राउंडला, मी तरी पण पूर्ण लोकेशन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे। इन केस तुम्हाला जर इथे जायचं झालं ना, तर मग लोकेशनवरती टॅप करून तुम्ही इथे इझिली जाऊ शकता। खूप फेमस असं हे ग्राउंड असल्यामुळे ना खूप जास्त शोधावं लागत नाही। पार्किंगची व्यवस्था खूप मोठी आहे आणि अगदी मोठा असं ग्राउंड असल्यामुळे ना अगदी वेगवेगळे सेक्शन्स त्यांनी छान पद्धतीने बनवलेले आहेत। कार्निवल फक्त संध्याकाळी 4 ते 10 याच वेळेमध्ये सुरू असतं। त्याच्या आधी जर तुम्ही दुपारी वगैरे गेलात ना, तर हे बंद असतं, मग तुम्हाला तिथे जाऊन थांबावं लागेल। त्याच्यापेक्षा तुम्ही इथे 3:45ला वगैरे जरी गेलात ना, तरी तिकीट वगैरे काढेपर्यंत 5-10 मिनटं जातातच। त्याच्यामुळे 4 वाजता गेलात तर गर्दी कमी भेटेल, कारण जसं जसं संध्याकाळ होत जाते ना, तसतशी इथली गर्दी थोडीशी वाढत जाते, कारण आता बऱ्याच लोकांना ह्याच्याबद्दल माहीत झालेलं आहे। अजून थोडे दिवस हे कार्निवल असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर अजून कुठे गेला नसाल, मुलांना दिवाळीच्या सुट्टीमध्ये फिरायला नेलं नसेल कुठे, किंवा काहीच प्लॅन बनवला नसेल, पुण्यामधले असाल, पिंपरी चिंचवडमधले असाल, तर डेफिनेटली इथे जाऊ शकता। खूप कमी पैशामध्ये मुलांची अगदी छान अशी ट्रिप होऊन जाईल। हे सगळे मासे पाहिल्यानंतर ना आपण थोडं पुढे येतो। पुढे आल्यानंतर ना आपल्याला अंडर वॉटर टनल पाहायला मिळतो। तिथे पण त्यांनी मस्त असे छान मासे ठेवलेले आहेत आणि पूर्ण काचेचा टनल बनवला आहे। आपण आता त्याच्यामध्ये जाणार आहोत। इथे सुद्धा ह्यांनी ना खूप छान अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे। काचेमध्ये मासे ठेवलेले आहेत आणि पूर्ण काचेचा हा टनल बनवला आहे। इथे काचेच्या आतमध्ये पाणी आहे, पाण्यामध्ये हे मासे आहेत आणि ना लाइटिंग सुद्धा छान केल्यामुळे हे सगळं बघायला खूप छान वाटतं। आता कॅमेरा इतकं जस्टिफाय करू शकत नाही, पण ते रिअलमध्ये बघताना इतकं छान वाटतं ना, तुम्ही जर खरोखर येऊन इथे बघितलं ना तरच ते एक्सपिरियन्स करू शकता। इथून ना काचेच्या खाली सुद्धा लाईट लावलेली आहे, तिथे सुद्धा मासे ठेवलेत, मग ते काचेवरून चालताना इतकं भारी वाटतं ना। अगदी आवर्जून एक्सप्लोर करावं ना असं हे कार्निवल आहे। त्याच्यामुळे तुम्ही जर अजून कुठे जायचा प्लॅन केला नसेल ना, पुण्यामधले असाल, तर डेफिनेटली एकदा ह्या कार्निवलला नक्की विजिट करा। घरातल्या सगळ्या व्यक्तींना घेऊन तुम्ही इथे येऊ शकता, कारण की ना खरंच एन्जॉय करण्यासारखं आहे। मस्त असं खाऊ पिऊ शकता, त्याच्यामुळे घरून काही खायचं प्यायचं आणावं सुद्धा लागणार नाही। कमी पैशामध्ये एकदम छान ट्रिप होऊन जाईल। उद्याच्या व्हिडिओमध्ये ना आपण अजून ह्याचं पुढचं एक्झिबिशन पाहणार आहोत। छान छान अशी खेळणी, इथे काय काय खाऊ भेटतो ते सगळं पाहणार आहोत। आता ना आपण फिश बघून आलो, बर्ड्स आणि ॲनिमल्स सुद्धा बघितले। त्याच्यानंतर तुम्ही बाहेर एंटर केलात ना, की आता इथे पूर्ण हे स्टॉल लागलेले आहेत, तिथे एक्झिबिशन लावलंय त्यांनी। आता हे एक्झिबिशन आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया। तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।